नमस्कार, शेतकरी कृषी दर्शनमध्ये आपलं स्वागत. शेतीविषयक नवीन नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी तिसरी यादी ही आलेली आहे. आपण त्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितली आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण अत्यंत महत्त्वाची चर्चा करणार आहोत. पहिली ती कर्जमाफीची अपडेट व चौथी यादी अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ते व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर शेतकरी मित्रांनो, कर्जमाफीची जी ऑफिशियल वेबसाईट आहे, सध्या ते कोरोनाच्या पार्श्वभूमीवर शासनाने ते बंद केलेले आहे. कोणतेही शेतकरी घराबाहेर पडू नये, आपला जीव धोक्यात घालू नये यासाठी ते सरकारनं ते बंद केलेलं आहे. तर तुम्ही कोणीही बाहेर निघू नका. अशी आपल्या चॅनलच्या माध्यमातून कळकळीची विनंती आहे, कृपया घराच्या बाहेर पडू नका. जेव्हा आधार प्रमाणिकीकरण चालू होईल तर आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला माहिती कळवली जाईल. त्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन नक्की दाबा. यानंतर महत्त्वाची अपडेट म्हणजे मित्रांनो, शेतकऱ्याची चौथी यादी कर्जमाफीची. आपल्याकडे बऱ्याच शेतकऱ्यांच्या कमेंट आल्या होत्या की चौथी यादी कधी येईल, कधी येईल, कधी येईल. आणि बऱ्याच काही शेतकऱ्यांचे काही प्रश्न आहेत की पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या यादीत ही नाव नाही आले. तर बरेच शेतकरी असेही विचारत होते की आमचे नाव चौथ्या यादीत येईल का, असे प्रश्न शेतकऱ्यांच्या मनात उद्भवत होते. तर मित्रांनो, कर्ज खात्याची यादी ही अंतिम नसून बँकेकडून जशी माहिती उपलब्ध होत असतात का, त्याचप्रमाणे नवीन कर्ज खात्याची यादी प्रसिद्ध केली जाते. या असे असतील जेव्हा मित्रांनो बँकेकडून जशी माहिती प्राप्त होते त्याचप्रमाणे कर्जमाफीची यादी प्रसिद्ध करण्यात येते. तर कोणीही गोंधळून जाऊ नका मित्रांनो. ज्यांना लाभ भेटला आहे त्यांना नक्कीच भेटणार आहे, तर चिंता करू नका. त्याचप्रमाणे कर्जमाफीची शासनाला माहिती होईल, त्यानंतर शासन कळवेल व महापोर्टलवर त्या अपलोड करतील, तर या सर्वांना कर्जमाफीचा लाभ मिळेल. अशा प्रकारे या छोट्याशाने दोन अपडेट होत्या मित्रांनो. तुम्हाला नक्कीच ह्या अपडेट आवडल्या असून मित्रांनो, तर ही माहिती आवडल्या असल्यास मित्रांनो लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एक नवीन व्हिडिओ घेऊन